कोजागिरी हा शब्द को जागरती या शब्दावरून आलेला आहे. कोण जागरण करतंय ते बघूया. आणि जे जागरण करतील आजच्या दिवशी, कोजागिरीच्या दिवशी रात्री जे जागरण करतील त्यांना मी प्रसन्न होईल असं लक्ष्मी सांगते. लक्ष्मीचा वर आहे. आयुर्वेदामध्ये जागरण कधी करावं, व्यायाम कधी करावा, कधी करू नये याविषयी खूप चांगलं सांगितलेलं आहे. कोजागिरी ज्या महिन्यामध्ये येते हा शरद ऋतू आहे. ऑक्टोबर हीट ज्याला म्हणतो, प्रचंड उष्णता वातावरणातली वाढलेली आहे आणि या उष्णतेला जर कमी करायचं असेल तर काय काय चिकित्सा करायची त्याचा एक उपक्रम सांगितलेला आहे. पित्ताचा उपक्रम. काय करायचं तर थंड हवेच्या ठिकाणी जायचं, जलाशय, नदी, तलाव, समुद्र या ठिकाणी जायचं, मनाला प्रिय असतील अशा मुलांसमवेत राहायचं, मित्रांसमवेत फिरायचं, थंडगार दूध प्यायचं, जे दूध चंद्रप्रकाशात आटवलेलं आहे असं दूध. आता चंद्रप्रकाशात आटवलेलं म्हणजे आटीव दूध चंद्रप्रकाशात ठेवायचं नाहीये. आटवून दूध जर तुम्ही घेतलं तर ते पित्ताला वाढवणारं ठरू शकतं. गोड दूध प्यावं, परंतु ते गाईचं घ्यावं. गाय ही जर्सी नको, ऑस्टिनची नको किंवा HFची नको, गावठी असावी. आयुर्वेदातले रेफरन्स जे आहेत गाईच्या संदर्भातले ते पित्त कमी करणारं असं सांगितलेलं आहे. तर्पण करणारं, उष्णता कमी करणारं. बऱ्याच जणांना उष्णतेचे त्रास असतात. डोकं गरम होतं, राग खूप येतो, चिडचिड होते, डोळ्यांची जळजळ होते किंवा पोस्ट मेनोपॉझल सिंड्रोम, प्री मेनोपॉझल सिंड्रोम अशा आजारांमध्ये पित्त जे अस्थिर झालेलं असतं, मन अस्थिर झालेलं असतं, त्याला शांत करण्यासाठी या कोजागिरीमध्ये सांगितलेला हा जो उपक्रम आहे हा पित्ताचा विरेचन उपक्रम. विरेचन होईल एवढं दूध जर पिलं आपण तरच ते पित्त कमी होणार आहे, अन्यथा नाही. नाहीतर त्याने कफ वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे एवढं दूध प्यावं की ज्याने विरेचन होईल आणि विरेचन झालं की पित्त सगळं निघून जातं. अगदी यकृतापासूनच सगळं पित्त निघून जातं आणि पित्तावर आपल्याला कंट्रोल करता येतो, विजय मिळवता येतो. शक्यतो दूधच घ्यावं. दुधा व्यतिरिक्त काही पदार्थ जे आहेत मग त्या दुधाबरोबर भेळ खाल्ली जाते, दुधाबरोबर पिझ्झा खाल्ला जातो, दुधाबरोबर भजी खाल्ली जातात. हे सगळं आयुर्वेदानुसार विरुद्धांना आहे. तुम्ही उपवास करा, एक दिवस उपवास करायचा आणि नुसतं दूध पिऊन राहा. दुग्धाहार असं सांगितलेलं आहे, फलाहार असं आपल्याकडे सांगितलेलं आहे. एक द्रव्यावर राहायचं म्हणजे तो आहार. मग आज कोजागिरी जर असेल तर नुसत्या दुधावरच राहा ना, सकाळपासून रात्रीपर्यंत. पाणी पण पिऊच नका, नुसत्या दुधावर राहा. नुसत्या दुधावर राहणं ही आयुर्वेदात एक चिकित्सा पण सांगितलेली आहे. विशेषतः जलोदर, असायटिस ज्यांना झालेला आहे, पोटामध्ये पाणी ज्यांना झालेलं आहे किंवा जे डायलिसिसवर आहेत त्यांना आम्ही चिकित्सा म्हणून सांगतो की फक्त दुधावरच राहा. मग ती सवय आपल्याला व्हावी. हे दूध आपल्याला कसं पचतंय, किती पचतंय, त्याच्यापासून एनर्जी किती तयार होते, संडासला किती होतंय, हा सगळा अनुभव आपल्याला येऊ शकतो. म्हणून अशा काही पदार्थांचे उपवास आपल्याला सांगितलेले आहे. जसा महाशिवरात्रीचा उपवास हा भाजून पदार्थ खायला सांगितलेले आहे. एकादशीचा उपवास भाजून खायला सांगितलेला आहे. त्याच्यात साबुदाणे आणि भगर आणि शेंगदाण्याची आमटी असं कुठेही वर्णन केलेलं नाही आहे. आम्ही उपवासांचे अर्थच सगळे बदललो आणि त्यामुळे मग सणांचा आरोग्याशी असलेला संबंध आमच्या लक्षातच येत नाही. आणि मग एकादशी दुप्पट काशी आणि कोजागिरीच्या निमित्ताने भजी आणि पिझ्झा आणि बर्गर काय आणि बाकी सगळे पदार्थ काय, चायनीज, पंजाबी सगळं एकत्रच करून खातो. ह्याने अजीर्ण होणार आहे. कोजागिरीचा मूळ उद्देश पोटाला विश्रांती देणं आणि पोटातलं पित्त बाहेर काढून टाकणं हा आहे. दुधाची आंघोळ करा, दुधाच्या डोळ्यावर पट्ट्या ठेवा, डोक्यावर दूध ठेवा, पोटावर दूध ठेवा. दुधाचा वापर जेवढा करता येईल तेवढा करा असं आयुर्वेद सांगतो.